नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिलो जिल्हा परभणी। तर आज 19 ऑगस्ट आहे। तर 19 ऑगस्ट आता उद्या 20 ऑगस्ट पासूनचा हवामान अंदाज। येत्या 10 दिवसात पावसाची काय परिस्थिती राहणार आहे, राज्याची एकंदरीत परिस्थिती कशी राहणार आहे म्हणून ही देखील सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं। तर राज्यात उद्या 20 ऑगस्ट, 21 ऑगस्ट, 22 आणि 23 ऑगस्ट पर्यंत राज्यात खूप काही जोराचा पाऊस पडणार नाही, फक्त भाग बदलत पडणार आहे तुरळक ठिकाणी। म्हणजे भाग बदलत जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे पाऊस पडणार आहे, म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही। तो हा पाऊस 22 तारखेपर्यंत चालणार आहे। 23 तारखेनंतर 23 ऑगस्ट, 24 ऑगस्ट, 25 ऑगस्ट आणि 26 ऑगस्ट पर्यंत सूर्यदर्शन असणार आहे। त्याच्यामुळे हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा। आणि राज्यात एकंदरीत 27 तारखेला मात्र राज्यात परत थोडा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा। 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट, 29 आणि 30 ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये आता पूर्व विदर्भाकडे पावसाची बॅटिंग राहणार नाही। आता पावसाची बॅटिंग राहणार आहे आता दक्षिण महाराष्ट्राकडे। म्हणजे जवळपास तो भाग म्हणजे मराठवाडा झालं, लातूर जिल्हा झालं, समजा सातारा, सांगली म्हणजे दक्षिण महाराष्ट्राचा भाग धरला तर दक्षिण महाराष्ट्राकडे पावसाचा आता मुक्काम येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं। आज जर समजा राज्यात जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता उद्यापासूनचा संपूर्ण देशाचा अंदाज तुम्हाला एक माहीत असा म्हणून सांगतो। राज्यामध्ये उद्या 20 ऑगस्ट पासून राज्यात पाऊस सुरू होणार आहे। तो पाऊस नागपूरकडे पडणार आहे, अमरावती जिल्ह्यात पडणार आहे। तो पाऊस मध्य प्रदेशमध्ये खूप पडणार आहे, म्हणून मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी देखील ही गोष्ट लक्षात ठेवायची। त्याच्यानंतर गुजरातमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, राजस्थानमध्ये देखील पडणार आहे। त्याच्यानंतर तो पाऊस तसाच अफगाणिस्तानकडे जाणार आहे, पाकिस्तानला देखील खूप पाऊस पडणार आहे, अफगाणिस्तानला देखील खूप पाऊस पडणार आहे। म्हणून तिथल्या शेतकऱ्यांमध्ये ही देखील लक्षात घ्यायचं की आता तुमच्या इकडे पाऊस येत आहे, म्हणून ही देखील तुम्ही काळजी घ्यायची। गुजरातच्या शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा की आता या 4 दिवसामध्ये तुमच्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून ही देखील लक्षात घ्यायचं। असो राज्यात जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर काय झालं, आता सगळीकडे वापसी अवस्था नसल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे। म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जशी उन्हाची उघाड पडेल, जशी वेळ भेटेल तसं शेतकऱ्यांनी काय करायचं, पेरणीचं नियोजन करायचं, आपण आपल्या शेतीचे फवारणीची कामे करायची, खत देण्याची कामे करायची। आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता सगळ्या शेतकऱ्याचे महाराष्ट्रामधले मुग आलेले आहेत, काढणीस आलेले आहेत। तुम्ही काय करा, 26 तारखेच्या आत मुग देखील काढून घ्या, पण मुग काढून घेतल्याच्या नंतर तुमचे मूग कसे घरी येतील म्हणून हे देखील